नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आमच्या भांडूप येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आहे। त्यानिमित्त आज आमच्या भांडूप येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे। तर आज आम्ही तिथे महाप्रसादाच्या कार्यक्रमाला चाललो आहोत। तर तुम्ही आमच्यासोबत या कार्यक्रमाला या आणि व इकडच्या महाप्रसादाचा कार्यक्रम तुम्ही या आमच्या व्हिडिओच्या मार्फत पहा। कृष्ण म्हणे अवघागरे प्रकाश बाळा वाटू एकमेका वैष्णवनिका वाकुल्या ब्रह्मादिका उत्तम लोकाला बाळा वाटू एकमेका वैष्णवनिका तुका म्हणे भूमंडळी आणि बळी विरघाले एकाला वाटू एकमेका जागेवर बसा, तुम्हाला सावरता पाहायला भेटेल। जागेवर झाले समाधान तुमचे केले आता मुलावेचे मनायत नाही नारायण आसुरवाणी नमळे ते सापडले केले आता उठावेचे मनायत नाही नारायण तुका म्हणे भोग गेला दिवाळी आता उठावेचे मनायत आता पुराले नाव आजा पुराले नावता गंधाई नारी आजा पुराले नवता धन्य धन्य तेरो धन्य धन्य केलो चरणी जगती नामा म्हणे केशवाणी धन्य धन्य केलो चरणी जगती योगे 28 वामागे रखमारी शोभा काका बेटी मारे शनिवारे विभाव घरी जय देव जय पांचवीरा काय वल्लभ तुळशी बाळा काहे पिता देव करुणानुमाता पुरोगला जय देव पांडुरंग आई वल्लभ राईचा मारे आजारी खाती भक्तरी दर्शने रामावली विश्वासी नामदेव भाग्यवानी जय देव जय पांडुरंग माय वल्लभ राईचा वल्लभ मारे जय देव आई नागराजा मा कैवल्य मनोवेदा माता नागराजा अवतार देवा भक्त भावा माझ्या प्राण निज ठेवा।
परस्परे वरो मैत्रीवांचे देवांचे निरतावो विश्वधर्म सूर्यभावो जो देवांचे तो देवावो वर्षदर्शन मंडळी ईश्वर निशांची माग्यारी हरमतो मंडळी भेटूया सदा कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे भाव बोलते जरण विभूषणाचे सर्ववेदांचे ज्ञानदेव महाराजांकडून साहेबांचा सत्कार करायचा आहे. आज साहेबांचा वाढदिवस आहे. खूप सुंदर असा योग आहे. तसंच आपल्या आजच्या कार्यक्रमाला माननीय शोभाताई मागीलकर आलेले आहेत. राजेशताई आलेले आहेत. त्यांचंही खूप खूप स्वागत. तसंच सोबत असलेले सर्व पदाधिकारी यांचंही खूप खूप स्वागत. ऑफिसला गेला तर मला माहित आहे इकडून महाप्रसाद आता जो आहे मी दादाला विनंती करेन त्यांनी 2 मिनिटं जरा मनोगत व्यक्त करावं. आणि आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे त्यामुळे तुमच्याशी बोलणं जरा मला तुम्ही 12 वाजता बोलवलं होतं बरोबर 12 वाजता. आज या 5 मंदिरामध्ये आणि आपला सप्ताह चालवता आज त्याचा समारोप आहे आणि योगायोग असेल. परंतु गेली कित्येक वर्ष आपण इथे सप्ताहाच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र आणतो, ज्ञान प्रबोधन करण्याचं काम करतो. मला आठवतं एकदा असंच सप्ताह आला असताना रस्त्यावरती तुमच्या पंगत चालू होत्या आणि तिथे मला सांगितलं गेलं की दादा आपल्याला ही व्यवस्था करावी लागेल. आणि ताबडतोब दुसरी पंगत दुसऱ्या वर्षीची पंगत बसायच्या अगोदरती आपण रोज सुरू केला वरती व्हॅनच्या तयार झाली. आणि सगळं करत असताना 5 वर्षामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या भांडूप मध्ये 8 ते 10 मंदिरं माझ्याकडनं बनवून घेतली गेली. आता पुन्हा तुम्ही हिंदुत्वाचं रक्षण केलं आणि मग जबाबदारी वाढली उरलेली करायची ना. असं हसत खेळत असा विषय मी पण काय तुमच्यामधलाच आहे. इथे जन्माला आलो, योगायोगाने तुम्ही बसलात त्या बाजूला वरती असलेली म्युन्सिपालिटी शाळा आहे, तिथे त्या शाळेत पण शिकायला होतो. आणि आठवण म्हणून सांगतो की कधीतरी मास्तर आले नाही की मग त्या पांडवकुंडावर तिथे पेरूचं झाड होतं, तिथे पेरू काढायला जायचं. काही आठवणी आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना खास करून सगळ्यांचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करेन की लोकसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलं आणि मग आपण हिंदुत्वापासून लांब जातो हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आल्यानंतर विधानसभेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. आता मी काही हात वर द्यायला सांगणार नाही, पण सगळ्यांच्या लाडकी बहीण म्हणून घरी पैसे थोडे थोडे आले असतात म्हणजे नक्कीच आले. आणि मग त्याची तुम्ही जाणीव ठेवलात. कधीतरी आपण विचार केला होता की सरकार आमच्या खात्यामध्ये बहिणीच्या खात्यामध्ये पैसे टाकेल म्हणून काहीतरी कोणी विचार केला होता का? आपण शेजारच्या घरी देखील 1000 रुपये मागायला गेलो ना तर तेही विचार करतात की परत मिळतील की नाही. परंतु लाडकी बहीण म्हणून आम्ही देखील भाऊ, सगळे भाऊ
बहिणीला वर्षाचा 2दाच मस्का मारतो. परंतु सरकारने तुम्हाला दर महिन्याला 1,500 रुपये दिले. पुढच्या या महिन्याचे पण मिळाले. काही जण चेष्टा करत होते, नाही मिळणार कोर्टात गेले. परंतु 2-3 दिवसापासून तुमचे या महिन्याचे देखील मिळालेले जानेवारीमध्ये 2100 रुपये मिळतील. त्याचा उद्देश एवढाच आहे. आज मुंबईमध्ये याची किंमत नसेल 1,500, पण खेड्यापाड्यामध्ये या 1,500ची एवढी किंमत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या माध्यमातून आज सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे. आणि त्या सरकारचा एक घटक म्हणून आणि तुमच्या सगळ्या वारकऱ्यांचा, म्हणजे वयाने लहान असेल तरी देखील, वयाने वापरासाठी मोठे असेल तरी देखील मला दादा बोलतात. आणि तुम्ही दादांच्या मागे ठाम उभे राहिलात आणि माझी जबाबदारी वाढलेली आहे. म्हणून तुम्हाला सगळे जे सप्ताह जिथे होत आहेत, या 5 वर्षामध्ये तुम्हाला देखील आश्रय मिळाला पाहिजे. तुमचे देखील सप्ताह चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणून माझ्याकडनं जे पाहिजे ते करून घ्या. कारण मी आमदार नाही. काही जणांना आमदार बोलले की नशा यायची, जमिनीवर चालायचं सोडून दिलं. मी आमदार नाही, मी तुमचा सफाई कामगार आहे. ज्या अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी मला ही तुम्ही दिलेली एक संधी आहे. बघा, आपण राजकारणामध्ये बराचसा विचार करतो, महाराज बराचसा विचार करतो. राजकारणामध्ये आपण समीकरण जोडत असताना उमेदवारांची तुलना केली जाते. एका बाजूला जम्मू तेली आणि दुसऱ्या बाजूला राजा बोल होता. एवढ्यासाठी की मी एकटा होतो, परंतु दुसऱ्या बाजूला 5 नगरसेवक, 1 खासदार, एवढं सगळं भांडवल असताना देखील मी एकमेव अशोक पाटील होतो तुमच्या समोर. परंतु माझ्याकडे आशीर्वाद एवढे होते की हिंदुत्वाचं रक्षण करणारा एकमेव उमेदवार या भांडूपमध्ये आहे आणि त्याच्या पाठीशी आम्हाला राहावं लागेल. आणि ह्या भावनेने तुम्ही भरभरून मतदान केलं आणि हेच मला या भांडूपमध्ये तुमचं टिकवायचं आहे की जिथे जिथे काही व्यवस्था होईल ती व्यवस्था त्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. आणि आज मला इथे बोलवलं. माझा वाढदिवस तुम्ही सांगितलं का, तुमचा वाढदिवस आमच्या 5 मंदिरामध्ये साजरा करूया. आपण वाढदिवस नेहमी आनंदात साजरा करतो, परंतु आपल्या आयुष्यातलं 1 वर्ष मात्र त्या दिवशी कमी होत असतं ना, बरोबर ना. परंतु आपण तो वाढदिवस अतिशय आनंदात साजरा करतो आणि या आनंदात साजरा होण्यासाठी मी तुमच्यामध्ये आज सामील झालेलो आहे. आणि जे प्रेम, जो आशीर्वाद माझ्यावर ठेवला, याचा ऋण फेडण्याची संधी मला दिल्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तो दर्जा घेतो. जय हिंद, जय महाराज. रामचंद्र की, अवधूत हनुमान की. धन्यवाद साहेब. माझ्या गपचूप काळात सांगितलं पुढच्या वर्षी 50 वर्ष आहे म्हणून. साहेबांना विनंती आहे, आजचं आपलं कार्याचं जे हेलिकॉप्टर पारायण मच्छिंद्र महाराज कावळे यांचा सत्कार करायचा. त्यांनी काल रात्री जागराचं कीर्तन आणि आजचं कार्याचं कीर्तन 49व्या वर्षाचा आजचा सांगता कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून पार पडतोय. त्यांचा छोटेखानी सत्कार माननीय अशोक पाटील साहेब करत आहेत. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. खूप खूप धन्यवाद साहेब. आता पुढील सूचना आहे. आपल्या या कार्यक्रमाला राजनदादांची उपस्थिती आहे. त्यांचं ज्ञानेश्वर भजन मंडळातर्फे खूप खूप स्वागत. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, तिथे मागे पत्रावी वाटून झाली असेल ना तर फायनल करा, म्हणजे तिथे शेवटपर्यंत पोहोचवता येईल अन्न. तसं पोहोचवता तिथे एकदा वाटून थांबवा तिथे.
मंडपातली वरती वाढायला मदत करा. गाडगे हो गाडगे साहेब. Ready, sir? महाराज हो महाराज. आपल्या शिवाजीनगरातील रहिवाशांना विनंती आहे, त्यांनी सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे जे घरी असतील त्यांनी लवकर यायचं आहे आणि प्रसाद घ्यायचा आहे. सागरा अज्ञानाद्वारोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र्य देशांतरा पाठवी हे रम्मा गजनायका गजमुखा भक्ता बहुत शवी. वरती वाढायला माणसं आहे. शिरा घ्या इकडे शिरा. राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे बोला हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. गीता नाम घ्या श्री हरीचे सगन होते नाम गीता भुगाचे जीवन करी दीपा अन्न पूर्ण ब्रह्म उग्र बरवल हो यानी बोला तुंडली करधारी केशवा माधवा गोविंदा गोपाळा देवितो कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना देवितुबा कृष्णा पांडुरंगा कृष्ण विष्णू हरी मधुसूदना मुरारी देवितु नरहरी पांडुरंगा ऐसे ग्लाने करिता विठ्ठल पावना आईला पंढरीचा बालबगाते मस्ती करू नको झोप जेवाय बसा. नाम सकीर्तन
बरं का तिथे बरं बरं माहिती नाही माझं वाटलं का तुम्हाला खाऊ समोर आणि बसायचं पण नाही करू लगेच. बघतायच आमची काय भेट मागा साहेब हे हडे हडे भेट तुका दाखवतो भेट तुका दाखवतो इथून उभं मागबारा पटापट. बांधून पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, पुढे जावा, पुढे पुढे माणसं बसले जातो. त्या साईडला खाली खूप चालत त्यांनी मंदिरात यायचंय बैलाजी. तसंच 114चे आपले शाखा प्रमुख राजेशजी कदम यांचंही खूप खूप स्वागत, त्यांचंही हार्दिक स्वागत. शाहीर शिंदे यांचंही इथे आगमन झालेलं आहे. होते त्यानंतर त्यांची वर्णी शाखा प्रमुख पदी लागली. शाखा प्रमुख नंतर 4 वेळेला सातत्याने नगरसेवक राहिले. 8 आकाशाला लागलेले आहेत. आमदारकी पद भोगलेला आहे. 4 वेळेला नगरसेवक झालेले आहे. कुंडली कवरगा रमेशभाईंचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे शाखा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शाखा प्रमुख सन्माननीय राजेशभाई कदम यांचाही या ठिकाणी सन्मान झालेला आहे. भक्ती मार्गात सातत्यानं ज्यांचे पतिराज आहेत त्यांच्या धर्मपत्नी वापारे मॅडम या देखील त्या दिवशी त्यांच्या शब्द आई शिंगरे आई या खऱ्यामध्ये कुठल्या मुलाकडे कुठल्या मुलीकडे राहतात हे मला काही निश्चित माहित नाही. काढून घ्या आई रमेशबाई, कारण माहित आहे त्यावेळेला रमेशबाई छोटे असतील आणि आई समजदार असेल, पण आज त्याच आईबरोबर फोटो काढण्यात एक भाग्य आहे. सन्माननीय रमेशबाई कोरगावकर शिंगरे आई बरोबर आपली फोटोग्राफी घेत आहे. सर्वांचे सगळ्या विभागाचे लाडके असलेले रमेशबाई कोरगावकर. चला सर्व भाविकांनी जेवढं जमेल तेवढंच जेवण घ्या. वाढपी लोकांना सुद्धा विनंती आहे की लहान मुलं बघा आणि त्या पद्धतीनं त्यांचा मोठा मुलगा भुवनचा रमेश आणि दुसरा शांताराम दोन्ही मुलं वडिलांच्या भक्तीमध्ये आज या ठिकाणी त्या संप्रदायामध्ये आहेत. प्रारंभी विनंती करू गणपती
बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख वगे गजमुखा भक्ता बहु तोषवी बोला पुंडली गवर्णा हरिविठ्ठल. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.